आणि पुष्पा खंय जाता वाटतं सप्त्याक खाजा घेऊन जाता पण अजून खाजा इला नाही हा. अगो पण अजून खाजा इला नाही हा. मग काय आता दही बाईत कशा आहे साडे काहीतरी सांगता की साडी आणून जातं की सप्त्याक पिशी घेऊन जातं खाजे. अगो अजून मॉप टाईम हा. दुकानं अजून इली नाहीत आताशी बांधतात. तर नमस्कार मंडळी. तर आज आपल्या दत्त मंदिरात हरिनाम सप्ताह असतात. तर आता तिथे पूजा चालू झाली आहे. तर दरवर्षी थांबा 1 मिनिट. हॅलो काय रे काय बोलतोय? बोल. आज या ना सप्ताह. हा मग त्याचं काय त्याचं सुरुवात केलंय आता ही चालू स्टार्ट करतात. तूच कन तुझं फोन येलो जो आता सकाळी पूजा चालू झाली आहे. आणि चांगल्या माणसाच्या हातात कॅमेरा देखून असताना हा हा आणि मध्ये मध्ये जरा बघत जा तो होय. वेगळ्या जाता की नाही तो. होय होय. पकडण्याचं सांगता स्टँड माईक जवळ पकडल्यान की आवाज जातो उपयोग नाही. होय होय. टाळवाळ्याच्या बाजूच्या रवा सांगा नको त्याचा. नाही सांगत आवाज येत नाही सांगत आहे. छाप मारला मस्त पैकी. होय होय. दुकानं बिकानं लागली आहेत की नाही? अजून आता सकाळ मी आधी जातय तरी सुरुवात केलं ही पण नुकतीच. आणि मध्ये पण मजा कर जरा. हा येते बॅटरी आधी चार्जिंग नाही होत त्यामुळे लफडा झाला थोडा. पॉवर बँक पण नाही ना. पॉवर बँक ओमे आणून सांग. होम्याचो घेते आता. अरे गौऱ्या शाळा काय आहे सप्त्याकच. चल शाळा त्यांची बाबा. चल मग पूजा चालू आहे चल. तर मंडळी फुगेवाले इले तर आताशीच नुकती सुरुवात आहे. पूजा चालू आहे. तर तुम्ही पण येवा सप्त्याक पुढच्या वर्षी. आता तुमका सांगाक लेट झालाय. मागच्या व्हिडिओ सांगा काय होता त्यामुळे जरा गोंधळ झालो. तर चला गौरव. अरे शाळा आज कशी सुट्टी ना काय तू दुकानांचे अजून या स्ट्रक्चर उभे करून झाला बाकीचा काय राहुला.
बघा दुकानाकडे आणि आपल्या बांधाचं काम चालू आहे. काय हॉटेल कसला वडापाव हा? पॅटीस वडापाव जोरात हा मग. हा सगळं काढणार हा? तर मित्रांनो आता सकाळची पूजा वगैरे आरती वगैरे झालेली आहे आणि सार्वजनिक मेळ झालो आता आणि त्याच्यानंतर आता मग प्रत्येक वाडीची दिंडी असता. तर पहिली जोगलवाडची, त्याच्यानंतर देऊळवाडची, त्याच्यानंतर बावकरवाडची आणि नंतर मग आपली भूतवाडीतली. आमची संध्याकाळी 6 वाजता दिंडी आहे. तोपर्यंत थांबाया. आणि पुष्पा काही जाता वाटतं सप्त्याक खाजा घेऊ जाता पण अजून खाजा इला नाही. अगो पण अजून खाजा इला नाही. मग काय आता धाईबाईत कशा आहे? साडी काहीतरी सांगता की साडी आणून जातं की सप्त्याक पिशी घेऊन जातं खाजे. अगो अजून मॉप टाईम दुकानं अजून इली नाहीत आताशी बांधतात. आणि कोणा एकटा आता टायमिंग भेटलो तो बाहेर पडलेलं पाहुणे इले सप्त्याचे. कोण इला? भाऊजी. चल आता संध्याकाळी आता इथेच थांबूया तुर्तास. नंतर मग संध्याकाळी भेटूया नाही तर दुपारी मध्येच एक फेरी मारतं. तर चला कारण ढोरा गेली चुकली आहेत जरा फोन इलो त्याच्यामुळे गोंधळ झालो. तर चला मित्रांनो तोपर्यंत थांबूया. बाय बाय. नंतर पुन्हा भेटूया संध्याकाळी 6 वाजता.